नमस्कार मित्रांनो, मी निकेत हळवे मालवणी टेल्स मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय। मित्रांनो, आज मी कुठलो कॉमेडी व्हिडिओ घेऊन नाही इलाय, तर आज मी माझ्या गावा केले म्हणजे मालवण मध्ये इलाय। आणि मालवण मध्ये इल्यावरती यो सुंदर सर्वमुख संपन्न सुंदर, अरे कहना क्या चाहते हो, सर्वमुख संपन्न सुंदर निसर्ग आज मी तुमच्या समोर एक्सप्लोर करतलाय। चला जाऊया। तर फायनली आपण पोहोचलो आपल्या घराकडे। एवढं सगळं प्रवास करून जेव्हा आपण गावचा घर बघतो तेव्हा खूप बरा वाटतं। ह्यो कोण भुकता विस्की? बऱ्याच दिवसांनी इलंय ना, म्हणून याने माका ओळखलं नाही वाटतं। रे बाबा, मी निकेत मरांदे, दुसऱ्या वाटेन जाऊया। कोंबडो पण आरा होता। चला घराकडे प्रवेश करूया। लोट्यावरसून डायरेक्ट आपण आतमध्ये, या साईड किचन असा। आता आपण चाललो पाटल्या धराक। पाटल्या धराक जाताना या आडना पहिला काढणा, नंतर ह्या सुंदर पाटला धर आपणाक दिसता। पावसामुळे सगळीकडे हिरवळच हिरवळ। चला आता आतमध्ये जाऊया। मध्ये बादली कोणी ठेवली? तर गावाल्यांनो, मी इले आता माझ्या गावच्या किचन मध्ये, आणि माझ्या वांगडा हा माझी लाडकी काकी। काकी, मागच्या वेळी आपण बांगडे आणि सार बनवलेलं, ती रेसिपी सगळ्यांना आवडली। यावेळेस तू काय बनवून घालतली? मग तेव्हा तुका तिखट बनवून घातलेले, आता तुका गोड रेसिपी बनवून घालते मस्तपैकी कोकणातली। गोड म्हणजे कोणती? नारळाचा रस आणि तांदळाच्या शेवया। नारळाचा रस आणि तांदळाच्या शेवया मला तर खूप आवडतात। चल बनवूया ना। हो बनवूया ना। लाकडा आणू कवळी भर चुलीकडे। चालेल, चलो। ही असं आमच्या घराची उजवीकडची बाजू। इथून ह्यो रस्तो जाता पाटल्या दाराकडे। हे कोंबडे असे फिरतात। चला आता लाकडा आणू। तर मित्रांनो, आता आपण इलाव आमच्या गोठ्यामध्ये। आता कोकणात कसं असतं, उन्हाळ्याच्या काळात बाहेर गोठा असतो आणि पावसाळ्याच्या काळात गुरं भिजू नयेत म्हणून हा असा भक्कम गोठा बांधला जातो। आता गुरं नाही आहेत आमच्याकडे सध्या, म्हणून हा गोठा आम्ही शेतीचे अवजार वगैरे ठेवण्यासाठी किंवा लाकडं ठेवण्यासाठी वापरतो। आणि आपल्याला इम्पॉर्टंट आहे लाकडं। चला लाकडं घेऊया। चांगलीशी लाकडं घेऊया आपण। ही एवढी लाकडं पुरेशी होतील। चला जाऊया। शेवयासाठी जे सामान आहे ते वरती ठेवलेलं आहे, म्हणून आता हे आपल्याला माळ्यावर जायचंय। चला माळ्यावर जाऊया। तर फायनली ही पिशवी सापडलेली आहे आम्हाला। या पिशवीत जे सामान आहे ते शेवया बनवण्यासाठी उपयोगी असतं, आणि त्या सामानाला धूळ लागू नये म्हणून ही आम्ही माळ्यावरती ठेवतो। हा आपला आता शेवगा आहे, आणि त्याची अशी जूम मांडणी करायची, आणि तो गोळा शिजल्यानंतर याच्यात सोडायचा, आणि हे वरून असं प्रेस करायचं। केळीची पानं काढण्यासाठी आपल्याला एक्सपर्टचीच गरज लागते। पान नंबर 3, पान नंबर 4। एक्सपर्ट सल्ला असा आहे की केळीची पानं काढताना डिंक सांभाळून, कारण काही शर्ट खराब होऊ शकतो। डाग जात नाही काकी म्हणते, पण कुछ डाग अच्छे होते। तर आता काका गेलाय केळीची पानं धुवायला, तोपर्यंत काकीने सांगितल्याप्रमाणे या नारळापैकी आपल्याला हे ओले नारळ घ्यायचे आहेत, कारण ह्या ओल्या नारळाचा वापर होणार आहे आपला नारळाचा रस काढण्यासाठी। काय झालं रे? हा ओला नारळ आहे। अच्छा, हा ओला नारळ आहे। सॉरी सॉरी सॉरी। झाला? बरा काय मंडळी, काल माझं पुत्र येलो मुंबईसून। माका म्हणता काकी काहीतरी बरा बरा खावचा, काहीतरी बनव की काकी। मी म्हटलं आम्ही शेतकरी माणसं काय बनवतलो रे, येऊन जाऊन काय आमच्या शेतात काय भात पिकता, ते तुलाच काहीतरी तुका बनवून घालतं। नारळाचा रस आणि तांदळाची शेवये तुला आवडतील काय रे? हो, माका सगळ्यात आवडतं, गावचं सगळं आवडतं। मग ठीक आहे, आपण बनवून सुरुवात करूया। हा, आता नारळाचा रस कसा बनवायचा? नारळ, ओला नारळ किसायचा, किसलेलं खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं बारीक करून, नंतर ते एका गाळणीने त्याचा रस गाळून घ्यायचा, आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडं गूळ, वाटल्यास आपल्याला वेलची,
वास सुगंधासाठी घालायचे आणि तो रस असा आपण बनवायचा. रस दाखवूया. आता आपला नारळाचा रस तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण शेवयांसाठी एका टोपात तांदळाचं बारीक पीठ घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकणार. त्या टोपात पाणी तापत ठेवलेलं आहे. आता हे उकळलेलं पाणी मी या टोपात हळूहळू धरून असं ओतणार आहे. एकजीव झालेल्या पिठाचे असे छोटे छोटे लांब गोळे बनवायचे आणि ते गोळे उकळत्या टोपात उकळत पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात असे सोडायचे. तर अशी हळू मी अलगद झाकण वरचं काढते आहे. आणि आता ही पूर्णपणे तयार झालेली आहेत की जेव्हा आपण सोडतो तेव्हा ती तळाला असतात आणि शिजल्यानंतर अशी पाण्याच्या वरती तरंगायला लागतात. त्याच्यामुळे ती पूर्ण शिजलेली आहेत. वरती आल्यामुळे वरती आली आहेत. हे कसं चेक करून बघणार? चेक करून आपण बघू शकतो. हे बघा, हे असं जरा असं मध्ये दाबलं तर कळतं आपल्याला की पूर्ण पीठ शिजलेलं आहे. जर शिजलेलं नसेल तर आतमध्ये पांढरं असतं. हा आता शिजलेला गोळा, याला आपल्या मालवणी भाषेत मुटियाल बोलतात. हा शिजलेला गोळा मी असा याच्यात सोडत आहे आणि वरून त्याला आपल्याला असं प्रेस करायचं आहे. अशा तऱ्हेने आपल्या शेवया तयार होतील. आणि बघा कशी पांढरे शेवये तयार झालेत. आता माझं पुतण्यो ना नुसतं शेवया आणि रसावर तुटान पडतो. मंडळी येवा, कोकण आपलोच असा. या कोकणातच मिळता तुमका, मुंबईत नाही गावाचा. झाला? हो झाला. रेसिपी तयार झाली आमची. रेसिपी तयार झालेली आहे गावाल्यांनो. आता ही रेसिपी मी खाऊन बघतले, बघूया कशी लागता रेसिपी. काकीचे खास नारळाचं रस आणि तांदळाचे शेवये. तांदळाचे शेवये हे खाऊची पद्धत अशीच असं ना? असेच खायचे. खाऊन बघूया. वाह, एक नंबर झालं. आवडले? एक नंबर. आवडले? हो, आवडले. नक्की ना? नक्की. ठीक आहे. आता जाताना मी तुला गिफ्ट देतले. फोटो नाही, व्हिडिओ. बघ, आम्ही ह्यांच्यावर जेवायला बसलेलो सर्वांसोबत, नवरा नवरी सोबत. मी यांच्या 2 खुर्च्या बसलो ना. हा शूट कर म्हणजे मम्मीला समज येतो काय करतो करतो शूट कर. आणि हा व्हिडिओ एवढा टाक तू मम्मीला त्याच्या हाताला घे खाताना. कर शूट कर. खातोय. हे हात